Next part is nucleoplasm. So nucleoplasm. So nucleoplasm is a fluid-like material, and this fluid-like material is present inside part of the nucleus. So it contains various substances. So it contains various substances, that is nucleic acid, minerals, protein molecules, and salts. So see here, it contains different type of substances, other various substances, various substances like nucleic acid, protein molecules, minerals, and salts. So these are the different materials are present inside part of the nucleus, and that part is known as nucleoplasm. Then again, it also contains chromatin network. So see here, this is a chromatin network, and then chromatin network and nucleus. Then this particular nucleus is another component which is not bound by cell membrane. तर ये outer layer से ये outer layer nucleus ला upset उसको. So then again here it helps for DNA replication. मुझे एक DNA पसंद, दूसरा DNA form करने मुझे DNA replication. अरे DNA replication साथी help कौन करता उसको? Nucleus. कौन help करता? Nucleus. Then transcription. Also it helps for the transcription. अनि तेसर transfer किंवा transcription करने सुधा करण्यासाठी सुद्धा हेल्प करतो कोण? न्यूक्लिओलस. देन इट ऑल्सो सिंथेसिस आरएनए टू साइटोप्लाझम, अँड दिस पर्टिक्युलर आरएनए ट्रान्सपोर्ट फ्रॉम आउटसाइड पार्ट टू द इनसाइड पार्ट. सो दिस ट्रान्सफॉर्मेशन इज हेल्प बाय द न्यूक्लिओलस. ओके, तर त्या न्यूक्लियस थ्रू न्यूक्लिओलस थ्रू तो ट्रांसफर केले. ओके, सो सी हियर, इट आल्सो कंटेन्स डेन्स, इट आल्सो कंटेन्स डेन्स न्यूक्लिओलस, इट आल्सो कंटेन्स न्यूक्लिओलस एंड क्रोमेटिन नेटवर्क एंड क्रोमेटिन नेटवर्क. सो व्हाट इज द फंक्शन ऑफ न्यूक्लियस? इट हेल्प्स फॉर डीएनए रेप्लिकेशन एंड ट्रांसक्रिप्शन. ओके, सो this particular transport of mRNA. तर आरएनए चे 3 टाइप्स असतात, टीआरएनए, एमआरएनए एंड आरआरएनए. ओके, सो त्यामध्ये हा एमआरएनए म्हणजे मेसेंजर आरएनए. तर जे काही मेसेज असेल ते मेसेज तो आरएनए काय करत असतो? ट्रान्सफर करत असतो. सो कुठे? टू साइटोप्लाझम. ओके, सो दिस इज द पर्टिक्युलर नेचर अँड फंक्शन.
clean or less. So see here, this is the nucleolus. So this nucleolus is a dense spherical part. Then this dense spherical part is situated near the Golgi network. So this particular nucleolus is made up of rRNA and ribosomal proteins, and this particular synthesis is the main site of ribosomal biogenesis. So biogenesis means synthesis. The ribosome je synthesis aahe ते सिंथेसिस पर्टिक्युलरली कुठे होत असतो न्यूक्लिओलस मध्ये, त्यामुळे त्याला काय म्हणतात मेन साइट, त्याला काय म्हणतात मेन साइट कशाचा रायबोसोम बायोजेनेसिसचा. ओके सो देन अगेन हियर डिपेंडिंग ऑन द सिंथेटिक ऍक्टिव्हिटी ऑफ अ सेल देयर आर वन ऑर मोर न्यूक्लिओलाय. तर डिपेंडिंग ऑन द सिंथेटिक ऍक्टिव्हिटी देर इज अ वन ऑर मोर न्यूक्लिअस प्रेझेंट. तर इथे होऊ शकते एक पेक्षा जास्त न्यूक्लिओलाय प्रेझेंट राहू शकतो. तर सिंगल असेल तर न्यूक्लिओलस आणि एक पेक्षा जास्त जर असतील तर त्याला काय म्हणायचं न्यूक्लिओलाय. त्याला काय म्हणायचं न्यूक्लिओलाय. न्यूक्लिओलाय इज अ प्लुरल अँड न्यूक्लिओलस इज अ सिंग्युलर वर्ड. ओके सो प्रेझेंट इन द न्यूक्लिओप्लाझम. तर त्या न्यूक्लिओप्लाझम मध्ये त्या न्यूक्लिओप्लाझम मध्ये एक किंवा एक पेक्षा जास्त न्यूक्लिओलाय प्रेझेंट राहू शकतात आणि ते डिपेंड करतं डिपेंडिंग ऑन द सिंथेटिक ऍक्टिव्हिटी. सो फॉर एक्झाम्पल ऑफ सेल्स ऑफ टू साइड्स दॅट इज द ए कंटेन्स लार्ज न्यूक्लिओलस. तर टू साइड म्हणजे इन फिमेल पार्ट देर इज द एग प्रेझेंट अँड दिस एग कंटेन लार्ज न्यूक्लिओलस आणि तिथे लार्ज न्यूक्लिओलस प्रेझेंट असतो. वेर ऍज सेल कंटेन स्मॉल इन कॉन्क्रस वन. सो दिस इज द पर्टिक्युलर पार्ट ऑफ न्यूक्लिओलस अँड व्हॉट इज द फंक्शन ऑफ न्यूक्लिओलस. सो न्यूक्लिओलस प्रोड्युसेस आर आर एन ए अँड रायबोसोमल प्रोटीन्स. तर न्यूक्लिओलस काय प्रोड्यूस करतो आर आर एन ए आणि रायबोसोमल प्रोटीन सिंथेसिस करतो आणि नुसतं सिंथेसिस करत नाही तर त्याचं ट्रान्सपोर्टेशन करतो टू द सेल. त्याचबरोबर कुठे ट्रान्सपोर्ट करणार न्यूक्लियसच्या आउटसाइड पार्ट मध्ये आणि न्यूक्लियसच्या आउटसाइड पार्ट मध्ये काय प्रेझेंट असतो सायटोप्लाझम. सो अँड आर असेंबल टुगेदर टू फॉर्म अ रायबोसोम आणि असेंबल करतो एक पर्टिक्युलर रायबोसोम. सो दिस इज द नेचर ऑफ न्यूक्लिओलस. देन नाउ सो द नेक्स्ट पार्ट दॅट इज द लास्ट पार्ट दॅट क्रोमॅटिन मटेरियल. सो दिस क्रोमॅटिन मटेरियल कंटेन्स जेनेटिक इन्फॉर्मेशन इन द फॉर्म ऑफ क्रोमोझोम. तर क्रोमॅटिन मटेरियल जे आहे दिस इज अ क्रोमॅटिन मटेरियल अँड दिस क्रोमॅटिन मटेरियल कंटेन्स जेनेटिक इन्फॉर्मेशन इन द फॉर्म ऑफ क्रोमोझोम. तर क्रोमोझोमच्या फॉर्ममध्ये हे जे नेटवर्क आहे हे नेटवर्क किंवा क्रोमोझोम हा जेनेटिक इन्फॉर्मेशन जे आहे ती इन्फॉर्मेशन कॅरी करण्याचं किंवा ट्रान्सफर करण्याचं काम करतंय फ्रॉम द पॅरेंट्स टू इट्स ऑफस्प्रिंग. पॅरेंट्स टू देअर ऑफस्प्रिंग. तर पॅरेंट्स आणि त्याच्या ऑफस्प्रिंग मध्ये जे जेनेटिक इन्फॉर्मेशन आहे ते जेनेटिक इन्फॉर्मेशन ट्रान्सफर करण्याचं काम करायचं असतं क्रोमोझोम. सो दिस पर्टिक्युलर क्रोमोझोम इन नॉन डिवायडेड सेल्स द क्रोमोझोम्स अपियर एज अ थ्रेड लाईक नेटवर्क. तर नॉन डिवायडिंग जी सेल आहे त्या नॉन डिवायडिंग सेल मध्ये क्रोमोझोम मध्ये अपियर होतात थ्रेड लाईक इन नेटवर्क मध्ये. सो डिवायडिंग सेल मध्ये ते पर्टिक्युलर डीएनए फॉर्म मध्ये आपल्याला दिसून येतात. म्हणजे कसं द क्रोमॅटिन मटेरियल कंटेन्स डीएनए आणि ते जे क्रोमॅटिन मटेरियल आहे ते काय कंटेन करतं डीएनए हिस्टॉन अँड नॉन हिस्टॉन प्रोटीन अँड आरएनए. सो दिस पर्टिक्युलर होल मटेरियल कंटेन्स अ क्रोमॅटिन मटेरियल. सो देअर इज अ पर्टिक्युलर मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट दिस मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट इज अ डीएनए. सो विथ द हेल्प ऑफ डीएनए दे परफॉर्म इट्स वेरियस फंक्शन्स आर टू गिव्ह अ पर्टिक्युलर कॅरेक्टरिस्टिक्स फ्रॉम द
parents to their offspring. So in human beings there is a 46 chromosome. Normal in human beings मधे जी cells असते त्या cell मधे किती 46 chromosomes present असतात, म्हणजे 23 ची ती pair असते. So this particular chromatin network is helpful for to transfer a genetic information. Okay, so again here is in some regions the chromatin or the in some region the chromatin DNA is more and genetically active. तर काही वेळेस असं होतं की डीएनए क्रोमॅटिन मध्ये जे डीएनए आहे ते जास्त होतात आणि जेनेटिकली ते काय असतात ऍक्टिव्ह असतात. दॅट प्रोसेस इज नोन ॲज यू क्रोमॅटिन. यू म्हणजे ट्रू, तर ते क्रोमॅटिन ट्रू असतं, म्हणजे ज्या वेळेस ते जेनेटिकली ऍक्टिव्ह असतात त्या ऍक्टिव्ह प्रोसेसला काय म्हणत असतात, यू क्रोमॅटिन. सो इट कंटेन्स लार्जर अमाऊंट ऑफ डीएनए. आणि ते काय कंटेन करतात, लार्जर अमाऊंट मध्ये डीएनए कंटेन करतात. अँड दीज आर जेनेटिकली अँड मेटाबॉलिकली ऍक्टिव्ह असतात. सो दिस इज द पर्टिक्युलर यू क्रोमॅटिन. अँड देन व्हॉट अबाउट हेटेरोक्रोमॅटिन. सो इन सम रिजन कंटेन्स मोर ऑफ प्रोटीन्स. तर काही रिजन मध्ये प्रोटीन्स जास्त होतात अँड लेस डीएनए. तर डीएनए कमी आणि प्रोटीन्स हे जास्त असतात. अँड जेनेटिकली इनर्ट म्हणजे इनऍक्टिव्ह, जेनेटिकली ते इनऍक्टिव्ह असतात. दॅट प्रोसेस इज नोन ॲज हेटेरोक्रोमॅटिन. अँड दिस ऑकर्स अराउंड न्यूक्लिओलस अलॉंग पेरिफेरी. तर पेरिफेरी किंवा न्यूक्लिओलसच्या अलॉंग मध्ये अराउंडस मध्ये आपल्याला फॉर्म होतात. देन इट इज जेनेटिकली अँड मेटाबॉलिकली ते काय असतात, इनऍक्टिव्ह असतात. सो दिस इज द पर्टिक्युलर टू रिजन्स अँड दॅट पर्टिक्युलर टू रिजन्स हिअर इज अ टू पर्टिक्युलर प्रोसेस इज परफॉर्म. दॅट पर्टिक्युलर टू प्रोसेस इज यू क्रोमॅटिन अँड हेटेरोक्रोमॅटिन. तर यू क्रोमॅटिन मध्ये डीएनए काय असतात, जास्त असतात आणि प्रोटीन्स मटेरियल लेस असतात आणि जेनेटिकली ते ऍक्टिव्ह असतात. त्याला आपण काय म्हणत असतो, यू क्रोमॅटिन. हिअर इज अ प्रोटीन्स मोर अँड डीएनए लेस बट जेनेटिकली दीज आर इनऍक्टिव्ह. तर त्या काय म्हणत असतात, हेटेरोक्रोमॅटिन. सो नाव दिस इज अ क्रोमॅटिन मटेरियल. सो दिस पार्ट इज अ लास्ट. सो हिअर इज अ our cell organelle, that is the nucleus, is a finished. Then now this part is, that is a function of nucleus. So what is a perform or which type of functions are performed by the nucleus? The nucleus who play functions perform karta. So we will discuss here. So functions of, so here is functions of nucleus. So first important function is it contains entire genetic information. फ्रॉम इनसाइड पार्ट ऑफ द न्यूक्लियस एज वेल एज आउटसाइड पार्ट ऑफ द न्यूक्लियस,
that means in cytoplasm. So in between there is a more particular nucleolus as well as chromatin network perform its function. So in that time there is a we found a variation in parents to its offspring. त्याच्या ऑफस्प्रिंग मध्ये म्हणजे पॅरेंटच्या ऑफस्प्रिंग मध्ये व्हेरिएशन आपल्याला फॉर्म होत असते. म्हणजे टोटली सिमिलॅरिटी असते परंतु काही जे कॅरेक्टरिस्टिक्स आहे ते कॅरेक्टरिस्टिक्स आपल्याला पॅरेंटच्या ऑफस्प्रिंग मध्ये पाहायला मिळते. म्हणजे पॅरेंट्स मध्ये जे कॅरेक्टर्स असतील ते कॅरेक्टर्स काही कॅरेक्टर्स हे आपल्याला त्याच्या ऑफस्प्रिंग मध्ये म्हणजे बेबी मध्ये बघायला मिळतात. त्याला सेरेडिटी आणि व्हेरिएशन म्हणतात. सो then it is the site for synthesis of DNA, RNA and ribosomes. So it is the site for synthesis of DNA, synthesis of DNA, RNA and ribosomes. तर न्यूक्लियस मध्ये काय सिंथेसिस होते? डीएनए, आरएनए आणि रायबोसोम्स. सो देन अगेन वन पर्टिक्युलर फंक्शन इज परफॉर्म. देन इट हेल्प फॉर द कंट्रोल ऑफ मेटाबॉलिझम थ्रू प्रोटीन सिंथेसिस. इट हेल्प फॉर देन थर्ड पॉइंट इज इट हेल्प्स फॉर कंट्रोलिंग ऑफ मेटाबॉलिझम थ्रू प्रोटीन सिंथेसिस. एंड द लास्ट फंक्शन इज एक्सचेंज ऑफ मटेरियल्स बिटवीन न्यूक्लियस एंड साइटोप्लाज्म थ्रू न्यूक्लियर एनवलप. सो एक्सचेंज ऑफ मटेरियल्स बिटवीन साइटोप्लाज्म एंड न्यूक्लियस थ्रू द न्यूक्लियर एनवलप. सो थ्रू द न्यूक्लियर एनवलप. These are the functions of nucleus. So here is today's cell organelle is completed, and then next part in this chapter we will discuss in next lecture. So thank you.